तर सलामीची जोडी किरण पवार आणि त्याचबरोबर त्यांचे बंधू अक्षय पवार. पहिलाच बॉल यावेळी मात्र धीरज भोईरचा पडल्यानंतर टन झाला आणि किरण पवारला समजण्यापलीकडचा हा बॉल इष्टांना जाऊन लागला. गोल्डन डकचा शिकारत असताना एक मोठा हात राटीम सावळे या टीमला आणि बॅट्समन किरण पवारला दिला परतीचा इशारा. एक मोठा हात रा सावळे या टीमला. तर आदेश दादा कोळी आपण देखील यायचंय मंचावर. तुमचं देखील सहर्ष स्वागत आहे. तर सिव्हिल इंजिनियर आदेश कोळी आपण या. तर पहिल्याच बॉलवर यावेळी मात्र त्रिपळा छित केलंय बॅट्समन किरण पवारला. वन हँडेड षटकार मारण्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. परंतु यावेळी मात्र धीरजने विकेट काढले. यावेळी देखील चांगला बॉल पडल्यानंतर थोडासा बाहेर निघाला. नवीन बॅट्समन खेळपट्टीवर दाखल झालाय सचिन कुरुंगळे. बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धाव येते. यावेळी मात्र चेंडू हब येत आहे. फिल्डर चेंडू मागे धावेल. पॉईंटच्या रिझन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला परंतु एक रन मिळेल. घोषी क्षेत्रामध्ये चेंडू दाखल झाल्यानंतर यावेळी देखील चांगला बॉल गतिशीर होता. पडल्यानंतर थोडासा बाहेर निघाला. इष्टांच्या मागे देखील आपण पाहतोय सिद्धेशला. इष्टरक्षकाची भूमिका साकारत असताना येतोय डॉट बॉल. यावेळीचा बॉल देखील चांगला आहे. एक लाजवाब स्पेल देखील आपण पाहिलं धीरजच्या दरम्यान अफलातून गोलंदाजी. आतापर्यंत या ओव्हरमध्ये शेवटचा बॉल इथून शिल्लक. फक्त एक धाव या स्पेल मध्ये देखील खर्च केली आणि एक मोठी विकेट किरण पवारची देखील त्याने मिळवले. शेवटचा बॉल देखील डॉट बॉल येतोय. एक लाजवाब स्पेल. कौतुक करावं लागेल धीरजच. काय गोलंदाजी केली या स्पेल मध्ये. फक्त एक धाव खर्च केली. षटक क्रमांक पहिले इथे संपलंय. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा लागला धावफलकावर. एक गडी बाद एक. तर षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी नैंबे एक्सप्रेस विकी बोईर. पहिलाच बॉल यावेळी मात्र विकीचा ऑप्स्टिकच्या बाहेर चेंडू पिच झाला. अक्रॉस द लाईन चेंडू खेळण्याचा प्रयत्न झाला. कोणताही संपर्क होत नाही या बॅटचा आणि बॉलचा. सरळ चेंडू सिद्धेशच्या हातामध्ये येईल डॉट बॉल. यावेळचा बॉल देखील चांगला पिचिंग होती परंतु ऑप्स्टिकच्या बाहेर चेंडू पिच झाला. व्हाईट बॉलचा इशारा येतोय अंपायरच्या दरम्यान. स्टॅकिंग एंड बॅट्समन देखील आपण पाहू शकाल. अक्षय पवारला खुल्या गटाच्या स्पर्धेमध्ये देखील बरेचसे रेकॉर्ड आहेत या बॅट्समनच्या दरम्यान. तर अक्षय पवार आहे स्टॅकिंग एंडला. यावेळी देखील चांगला बॉल. ब्लॉकर लेनचा चेंडू. बॅटची कडा. घोषित क्षेत्रामध्ये चेंडू दाखल झालाय. यावेळचा बॉल देखील चांगला पिचिंग झाला. ब्लॉकर लेनचा चेंडू होता. एक सिंगल वेगाने कंप्लीट झाले. दुसऱ्या धाबेसाठी होईल प्रयत्न. चांगला रन इन बिटवीन द विकेट आणि दोन धाबा इथून मात्र वेगाने कंप्लीट झाल्या. तर टीमची धावसंख्या लागली धावफलकावरती मात्र पाच धाबा. फाईव्ह रन्स ऑन द स्कोरबोर्ड. विकी बोईर पण नाही का तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. यावेळी देखील चांगला बॉल. घोषित क्षेत्रामध्ये चेंडू दाखल झालाय. सातत्याने व्हेरिएशन नक्कीच आपल्याला पाहायला मिळते विकीच्या दरम्यान. या बॉलवर थोडीशी गती कमी केली होती.
थोडासा स्विंग होता, हवेमध्ये स्विंग झाला बॉल, आजच्या दिशेने चेंडूने वळण घेतलं, एक सिंगल मिळते. पुन्हा एकदा तयार स्ट्राइकिंग अक्षय पवार, यावेळी स्ट्रोक चांगला आहे. एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये पॅडी येईल चेंडू फील्ड करण्यासाठी. थ्रो देखील चांगला आहे, एक सिंगल इथून वेगाने कम्प्लीट झाली. षटक क्रमांक दुसरा आपल्यासमोर प्रगती पथावर असताना शेवटचा बॉल या ओव्हरमधला. यावेळी जोरकस मारण्याचा प्रयत्न झाला, आपला फॉलो थ्रोमध्ये चेंडू फील्ड केला जाईल. षटक क्रमांक दुसरा इथे संपलाय, दोन ओव्हरचा खेळ देखील इथे समाप्त होतो. टीमची धावसंख्या दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 7 धावा, 1 लॉस ऑफ 7 रन्स. विकी बोर्डच्या दरम्यान देखील चांगली गोलंदाजी आपण पाहिली, साच्या इकॉनॉमीने त्यांनी गोलंदाजी केली, एक एक्स्ट्रा त्याच्या ओव्हरमध्ये नक्की आल्या, दोन डॉट त्याने काढले. षटक क्रमांक तिसरा हाताळण्यासाठी तर रायझिंग स्टार भावेश नाईक येते. यावेळी मात्र लोवर फुल टॉस बॉलवर भावेश नाईकचं स्वागत केलंय. समालोचन कक्षाला सलामी देणारा हा षटकार येतोय अक्षय पवारच्या बॅटमध्ये. ही क्षमता आहे, ही ताकद आहे. तर हेलिकॉप्टर स्ट्रोक नक्कीच पाहायला मिळाला या बॉलवर. भावेश नाईक इंडीतून बदलवलं भावेश नाईकने. यावेळी देखील काय स्ट्रोक आहे, हेलिकॉप्टर लँड झालाय सरळ लॉंग ऑफ बॉडी लाईनच्या बाहेर. अक्षय पवार ऑन द फायर, लाजवाब स्ट्रोक अवे फ्रॉम द बॉडी, एक बेकना फटका. अक्षय पवारच्या दरम्यान आज 6 धावांसाठी स्ट्रोक आलाय. टीमची धावसंख्या 6 ने वाढली, धावा लागल्या दवफलकावर 19 धावा. मागील दोन ओव्हर मध्ये कुठेतरी अक्षय पवारला पण शांत ठेवलं होतं धीरज आणि विकीने, परंतु यावेळी मात्र आक्रमक झाला अक्षय पवार. बॅक टू बॅक दोन षटकार आलेत, इथून मात्र कमबॅक करावं लागेल भावेश नाईकला. भावेश नाईक पुन्हा एकदा तयार आपल्या बॉलिंग मार्कवर. 5-6 बॉलांचा रन अप स्ट्राइकिंग केला बॅट्समन अक्षय पवार बॅटिंग करत असताना आपल्या टीमसाठी. आता पण दोन षटकार त्याच्या बॅटमधनं. यावेळी देखील पुरला लेनचा बॉल होता ऑनसाईडच्या रिजनमध्ये, पहिली सिंगल वेगाने घेतली जाते, दुसऱ्या धाबेसाठी चेस केलंय आणि या दोन धाबा वेगाने कम्प्लीट झाल्यात. यावेळी स्ट्रोक चांगला आहे, परंतु घोषित क्षेत्रामध्ये चेंडू दाखल झालाय, मिळेल एक सिंगल. टीमची धावसंख्या लागली धावफलकावर 22 धाबा, 22 रन्स ऑन दी स्कोरबोर्ड. दोन चेंडूचा खेळ अजून देखील इथून शिल्लक आहे. षटक क्रमांक तिसरा आपल्यासमोर चालू असताना यावेळी देखील स्ट्रोक चांगला आहे. एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये चेंडूवर येतोय रुपेश, चांगला थ्रो. तर दीपक येथे चेंडूवर चांगला थ्रो देखील झालाय, एक सिंगल वेगाने कम्प्लीट झाली. स्ट्राइकिंगला बॅट्समन येईल सचिन. शेवटचा बॉल यावेळी मात्र ऑनसाईडच्या रिजन मध्ये घोषित क्षेत्रामध्ये चेंडू दाखल झाला. टीमची धावसंख्या 1 ने वाढली, षटक क्रमांक तिसरा इथे संपलाय. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धाबा लागला धावफलकावर 24 धाबा. तर या ओव्हरचा विचार केला थोडीशी महागडं षटक ठरलंय आतापर्यंत. तब्बल 17 धाबा या स्पेलमध्ये देखील खर्च झाला, त्यामध्ये दोन षटकार त्याच्या किरण पवार आकाश पवारच्या बॅटमधनं दोन षटकार देखील आलेत. अक्षय पवारच्या बॅटमध्ये दोन षटकार आले, तदनंतर थोडस चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली भावेशच्या दरम्यान. तर शेवटचं षटक सचिन नाईक. तर यावेळी मात्र बिग हिट हुक केला आणि सरळ लॉंग ऑन बॉडी लाईनच्या बाहेर येतोय. 6 धाब्यांसाठी एक मोठा स्ट्रोक,
अक्षय पवारच्या बॅट मधून त्यावेळी देखील फुल टॉस होता, परंतु चेंडू सरळ चाललाय गोषित क्षेत्रामध्ये, सिंगल मिळते. तुमची धावसंख्या एकने वाढली, धाबा लागला धावफलकावर 31 धाबा. तर 12 चेंडू फेस केलेत अक्षय पवारने आणि तब्बल 28 धाब्यांवर खेळतोय. एक चांगली बॅटिंग त्याच्या बॅट मधून आतापर्यंत 3 मोठे स्ट्रोक देखील आले, 3 षटकार देखील आपल्याला पाहायला मिळाले. यावेळी देखील चांगला बॉल तेज तरार चेंडू होता, लेग साइडच्या रिझन मध्ये चेंडू खेळण्याचा प्रयत्न झाला, शरीराचा वेट घेतला गेला, येतो डॉट बॉल. शेवटचं षटक आहे, स्लॉगिंगचं षटक. सचिन हातावतो आपल्या टीमसाठी. यावेळी मात्र गती परिवर्तन, स्लोवर वन. बॉल आपण पाहू शकाल, ऑफकट ऑफब्रेकची भूमिका या गोलंदाजीवर करण्यात आली. चेंडू पडल्यानंतर आजच्या दिशेने वळण घेतला आणि येईल मात्र डॉट बॉल. यावेळी देखील चांगला बॉल घोषित क्षेत्रामध्ये चेंडू दाखल झाला, एक सिंगल मिळते. टीमची धावसंख्या एकने वाढली, धाबा लागल्या आतापर्यंत 32 धाबा. यावेळी शेवटचा बॉल ऑन साइडच्या रिझन मध्ये चेंडूला हिट केलाय, डीप मध्ये फिल्डर तैनात आहे, थ्रो देखील येतोय. 2 धाबातून वेगाने कंप्लीट झाला, तिसऱ्या धाबेसाठी होईल प्रयत्न, परंतु 2 धाबा मिळतील. टीमची धावसंख्या 2 ने वाढली, धाबा लागल्या धावफलकावर 34 आणि टार्गेट आहे ते मात्र 35 धाब्यांचं. येणारे चेंडू असतील 24 आणि धाबा करायचे 35. तर शिवराम स्मृती कोपरकरना टीमचा कॅप्टन आणि त्याचबरोबर कुमार इलेव्हन तुर्पे टीमचा कॅप्टन भूषणदादा पाटील आपण देखील यायचं आहे टॉससाठी. आणि कवलजीत सिंग रंधावा आपण देखील या टॉससाठी यापुढची मॅच. चला टॉस साठी यायचं आहे शिवराम स्मृती कोपरकरना टीमचा कॅप्टन आणि कुमार इलेव्हन तुर्पे टीमचा कॅप्टन कवलजीत आणि भूषणदादा पाटील आपण या टॉस साठी. तर 35 धाव्यांचं टार्गेट आहे. तर आपण देखील आमच्या स्क्रीनवर बघू शकता भूषणदादा पाटील यांना आपण या टॉससाठी, कारण की यापुढची मॅच आहे. भूषणदादा पाटील आणि त्याचबरोबर कवलजीत हे दोन्ही कॅप्टन, शिवराम स्मृती कोपरकरना टीमचा कॅप्टन कवलजीत आणि कुमार इलेव्हन तुर्पे टीमचा कॅप्टन भूषणदादा पाटील आपण या टॉससाठी. तर सलामीची जोडी धीरज भोईर आणि भावेश नाईक.
स्ट्राइकिंगला बॅट्समन भावेश आणि त्याचबरोबर नॉन स्ट्राइकिंगला बॅट्समन धीरज षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी किरण पवार 35 धावांचं टार्गेट केपी येथे गोलंदाजीसाठी पहिल्या इनिंग मध्ये देखील चांगली बॅटिंग केली अक्षय पवारने यावेळी फुल टॉस लॉब केलाय बॉलरच्या मस्तकवर दस्तक देणारा हा षटकार येतो भावेश नाईकच्या बॅटमधनं लॉंग ऑन बॉडी लाईनच्या बाहेर पहिल्याच बॉलवर यावेळी मात्र स्वागत केले किरण पवारचं षटकाराने एक चांगला स्ट्रोक पहिल्याच बॉलवर गोलंदाज पुण्याचे तयार केपी किरण पवार तर स्ट्रायकिंगला बॅट्समन आपण पाहू शकाल भावेश नाईकला यावेळी मात्र गती परिवर्तन स्लोवर वन होता स्लोवर यॉकर एक चांगला चेंडू रिलीज झाला हवेमध्ये चेंडू स्विंग झाल्यानंतर आजच्या दिशेने चेंडूने वळण घेतलं गोलंदाज पुण्याचे तयार यावेळी मात्र आडव्या पाटने चेंडू खेळण्याचा प्रयत्न झाला घोषी क्षेत्रामध्ये चेंडू दाखल होतो एक सिंगल मिळते तर टीमची धावसंख्या 7 धावा तर यावेळी देखील एक चांगला स्ट्रोक हाफ ट्रॅकर होता उडवलाय लॉंग ऑन बॉडी लाईनच्या बाहेर भावेश नाईकच्या बॅट मधनं आणखीन एक खणखणीत षटकार यावेळी मात्र लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला परंतु टन थोडस कमी होता या बॉलवर त्या लॉफ्ट केला यावेळी हेलिकॉप्टर स्ट्रोक उडवलाय यावेळी मात्र चांगली फिल्डिंग सचिन कुरुंगळेच्या माध्यमातून एक लेजंड खेळाडू आणि आपला अनुभव इथून पणाला लावलाय एक दर्जेदार एफर्ट त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं एक्स्ट्रा कव्हर वरनं लॉंग अपच्या रिझन मध्ये धावत आला तर सेफ आहे हा बॉल धावा मिळतील तर एक तर टीमची धावसंख्या लागली धावफलकावर 14 यावेळी शेवटचा बॉल हेलिकॉप्टर चेंडू उडवलाय एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये फिल्डर ते तैनात आहे सेकंड रन साठी होईल प्रयत्न आणि होतील इथून धाबा कंप्लीट मात्र दोन टीमची धावसंख्या दोन ने वाढली धाबा लागल्या धावफलकावर एक ओव्हरच्या समाप्तीनंतर 16 धाबा नो लॉस ऑफ 16 रन्स तर विराज दादा पाटील यांच्याकडनं भूषण दादासाठी देखील विनंती आहे की आपण देखील यायचं आहे त्यांचे प्रिय मित्र आहेत आपण देखील या मंचावर तुमचं देखील सहर्ष स्वागत आहे यापुढचे मॅच कुमार इलेव्हन तुर्बे विरुद्ध शिवराम स्मृती कोपरकरणा तर यावेळी मात्र गोलंदाजच्या मार्कवर आला अक्षय पवार त्याच्या दरम्यान चांगली बॅटिंग देखील आपण पहिल्या इनिंगमध्ये देखील पाहिली 28 धाव्यांची एक विस्फोटक खेळी देखील त्याने केली यावेळी मात्र गोलंदाजची भूमिका साकारतोय यावेळी देखील उडवण्याचा प्रयत्न झालाय एक्स्ट्रा कव्हरच्या वरतून सरळ चेंडू लॉफ्ट झालाय 6 धाव्यांसाठी भावेश नाईकच्या बॅटमधनं येतोय हा षटकार यावेळी मात्र आडव्या बॅटने चेंडू लॉफ्ट झालाय वन बाउन्स सी मा रे शा पार येतोय भावेश नाईकच्या बॅट मधन दणदणीत चौकार लाजवाब बॅटिंग भावेश नाईकच्या दरम्यान टीमची धावसंख्या लागली धावफलकावर 26 यावेळी बॅटची कडा परंतु सरळ चेंडू चाललाय किरण पवारच्या हातामध्ये
एक चांगली कॅच फलंदाजीतून बादल भावेश नाईक वैयक्तिक 24 धावांचे योगदान आपल्या टीमसाठी. एक चांगली बॅटिंग करत असताना तर 9 बॉल 24 अशा बॅटमधनं आल्या. 266 च्या स्ट्राईक रेटनं तो बॅटिंग करत होता. एक चौकार आणि 3 षटकार त्याच्या बॅटमधनं देखील आपल्याला पाहायला मिळाले. तर नवीन बॅट्समन खेळपट्टीवर दाखल झालाय सचिन नाईक. कॅप्टन कूल ही उपाधी देखील त्यांना दिली गेली. तर चेंडू शिल्लक आहेत 2. धावा झाल्या 26. यावेळी देखील चेंडू खेळण्याचा प्रयत्न झाला. स्ट्रेट ड्राईव्ह केलाय चेंडूला. डीप मधून फिल्डर येईल चेंडू फील्ड करण्यासाठी. एक सिंगल इथून वेगाने कंप्लीट झाली. शेवटचा एक बॉल इथून शिल्लक. यावेळी स्ट्रोक चांगला आहे. एक्स्ट्रा कव्हरच्या वरतून चेंडू सरळ लॉफ झाला. 6 धावांसाठी येतोय हा बिग हिट षटकार. पिरच्या बॅट मधनं टीमची धावसंख्या 33 धाबा. 33 रन्स ऑन दी स्कोरबोर्ड. 2 धाब्यांची गरज आहे मॅच जिंकण्यासाठी. तर कुमार इलेव्हन तुर्बे टीमचा कॅप्टन भूषणदादा पाटील आणि शिवराम स्मृती कोपरकेने टीमचा कॅप्टन कवलजीत आपण यायचं आहे. यावेळी मात्र विनिंग स्ट्रोक षटकाराने मॅच फिनिश केले सचिन नाईकने आणि ही मॅच इथून जिंकलाय आराध्य 11 धारावीहा संघ. वेल प्लेट सावळे 11 सावळेश्वर सावळे. तुम्ही या स्पर्धेत तुमचा सहभाग दाखवला आणि चांगला खेळ तुमच्या माध्यमातून राहिला. तुम्हाला देखील पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील या आयोजकांच्या माध्यमातून. तर कुमार इलेव्हन तुर्बे टीमचा कॅप्टन आपण टॉससाठी यायचा आहे आणि शिवराम स्मृती घनसू कुपरकेना टीमचा कॅप्टन आपण या.